Good evening, everyone. Done with the presently marking? Yes. Okay. Is my screen visible to you? And make sure that I'm clearly audible also. Okay then. So, seventh standard, we will be starting your lesson number 18 today. Okay. किती lesson आहेत unit test ला? Seventh standard. How many lessons you have test? आता second unit test येईल ना? ओके 15. ओके म्हणजे सिलेबस तर आपला कंप्लीट आहे राईट. तर आपण नेक्स्ट लेसन स्टार्ट करतोय दॅट इज लेसन नंबर 18 साऊंड प्रोडक्शन ऑफ साऊंड. ध्वनी आणि ध्वनीची निर्मिती. तुम्ही साऊंड बद्दल अगोदर पण शिकला आहात इन युअर 6th स्टँडर्ड राईट. आपण वेगवेगळे आवाज ऐकत असतो दिवसभर. पक्ष्यांचा आवाज, गाडीचे हॉर्न, तुमच्या शाळेच्या बेलचा आवाज. एव्हरी काइंड ऑफ साऊंड वी आर एबल टू हिअर. मग हा आवाज का निर्माण होतो? वाय डज साऊंड प्रोड्युसेस? कोणती एक गोष्ट असते ज्याच्याने साऊंड निर्माण होतो? ड्यू टू व्हायब्रेशन्स. वस्तू जेव्हा कंप पावते तेव्हा ध्वनीची निर्मिती होते. ओके. मग हाताने टाळ्या वाजवणे, गिटार किंवा कोणतंही तबला अशा प्रकारचं एखादं वाद्य वाजवणे. त्यानंतर मोबाईल वाजत असताना आपण काय फील होतं सांगा मला? बंद दरवाजावर बंद दरवाजाला हाताने वाजवलं किंवा मोबाईल वाजत असल्यावर आपण त्याच्यावर हात दिला तर काय फील होतं तुमच्या हाताला? येस. व्हायब्रेशन्स फील होतात की नाही हाताला मोबाईल वाजत असताना जर आपण त्यावर हात दिला तर? येस. बघा. सो आपण हे जे काही एक्झाम्पल घेतले त्यावरून आपल्याला काय कळतं? साऊंड इज जनरेटेड ड्यू टू अ व्हरायटी ऑफ इव्हेंट. In some examples, sound was generated due to the vibration of an object, for example, the bell, string, or diaphragm of a musical instrument, while in some example, like bursting a cracker, clapping, lightning strike, vibration are not actually felt. बघा, यापैकी काही उदाहरणांमध्ये जसं म्युझिकल इन्स्ट्रुमेंट, गिटार किंवा तबला वाजवणे, यामध्ये स्ट्रिंग व्हायब्रेट होते. तबल्याचं जे डायफ्रॅगम आहे ते व्हायब्रेट होतं. त्याचबरोबर बेलमध्ये पण व्हायब्रेशन्स होतात. बट काही गोष्टींमध्ये व्हायब्रेशन जास्त फील होत नाही. जसं फटाक्याचा आवाज. येस. फटाक्यामध्ये फटाका जेव्हा फुटतो तेव्हा त्याचा आवाज आपल्याला येतो पण तेव्हा आपल्याला एक्झॅक्टली व्हायब्रेशन जाणवतात का? नो. वीज कडकडली की पण आवाज निर्माण होतो. बट डू वी फील व्हायब्रेशन्स ऍट द सेम टाइम इन दॅट केस? सांगा. वीज कडकडताना व्हायब्रेशन जाणवतात का आपल्याला? चला रिप्लाय द्या पटापट. No, we do not feel vibrations at that time. Actually, we do not feel it. Yes. So, however, vibrations are produced in those cases as well. तिथे पण vibration produce झाले पण आपण त्यांना feel करू शकलो नाही. All these vibrations are imparted to the molecules in the air and sound is produced. मग ही जी कंपनी आहेत ती हवेतील रेणूंना मिळतात आणि त्याच्याने ध्वनी निर्माण होतो. You might have seen that when a stone is thrown into a calm water of lake, waves are generated and they reach up to the bank of the lake. Vibration reach our ears through the ear in a similar way and a sound is heard. तुम्ही पाहिलं असेल जर तुम्ही एका संथ तळ्यामध्ये जे पाणी हलत नाहीये त्याच्यात दगड फेकला तर त्यामध्ये लाटा निर्माण होतात आणि त्या लाटा काठापर्यंत पुढे पुढे जातात. येस. मग अशाच प्रकारे व्हायब्रेशन्स म्हणजे कंपने सुद्धा एखाद्या ध्वनीच्या स्त्रोतामधून निघतात आणि हवेतून सगळीकडे पसरून आपल्या कानापर्यंत पोहोचतात. You have learned how sound is generated, how it reaches us
on traveling through some medium and is heard by us. आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत 6th स्टँडर्ड मध्ये. ध्वनी कसा निर्माण होतो, एखाद्या माध्यमातून प्रवास करून तो आपल्यापर्यंत कसा पोहोचतो. येस, द सॉलिड, लिक्विड आणि एअर यांच्यामधून आपण ध्वनी कसा आपल्यापर्यंत पोहोचतो, जनरेट कसा होतो ते शिकलेलो आहोत. In the present lesson we will learn more about vibration, pitch, intensity and level of sound. मग आता या लेसन मध्ये आपण कंपन, त्यानंतर ध्वनीची उच्च निश्चिता, ध्वनीची तीव्रता आणि पातळी यांच्याबद्दल शिकणार आहोत. ओके, सी. वेट अ मिनिट. When the string of a musical instrument such as tanpura is plucked, the string can be seen to vibrate, but the two ends of the vibrating string are still. As it vibrates, the string moves to one of the side of central position and come back to the central position. This motion of string is repeated again and again at fixed interval of time. Such motion is called periodic motion. बघा, जेव्हा आपण तानपुरा किंवा तंबोरा म्हटलं जातं त्याला, हे तंतुवाद्य आहे. त्याची तार जेव्हा आपण छेडतो तेव्हा ती कंपन पावत असल्याचं आपल्याला दिसतं. ओके, व्हायब्रेट होत असताना, कंपन पावत असताना या तारेची दोन्ही टोकं स्टेबल असतात, स्थिर असतात आणि सेंटर पासून एका बाजूला जाऊन पुन्हा मध्यस्थितीमध्ये ती येतात आणि तारेची गती पुन्हा पुन्हा तशीच ठराविक काळाने होत राहते, म्हणून तिला पिरियॉडिक मोशन, नियतकालिक गती असं म्हणतात. अंडरस्टूड? येस, अंडरस्टूड. नाउ लेट्स लर्न अबाउट ऑसिलेटर, ऑसिलेशन अँड ऑसिलेटरी मोशन. दोलक, दोलन आणि दोलक गती. You must have seen children playing on a swing in garden. Observe carefully the motion of swing. Go to a swing at rest in the garden and mark its position on the ground below it. You can call this mark a central position of the swing. Now pull the swing to one side and let it go. Observe how it swings. The swing will be seen to cross the central position again and again as it moves from one end to the other end at its swing. बघा, झोका पाहिलाय बागेमधला. येस, झोका घेत असताना काय होतं, पुढे मागे तो होत असतो. जेव्हा झोका थांबलेला असेल तेव्हा जाऊन त्याची प्लेस मार्क करायची आहे आणि तिथे खूण करायची आहे. ओके, आणि तिला तुम्ही झोपाळ्याची सेंट्रल पोझिशन म्हणजे मध्यस्थिती असं म्हणू शकता. आता झोपाळ्याला एक जोरदार झोका द्यायचा आहे आणि झोपाळ्याचं पुन्हा ऑब्झर्वेशन करायचं आहे. काय होतं, झोपाळा एका टोकापासून दुसऱ्या टोकाकडे जात असताना प्रत्येक वेळी त्या सेंट्रल पॉइंट मधून जातो, मध्यस्थिती ओलांडतो. अ स्विंग दॅट मूव्स बॅक अँड फोर्थ लाईक दिस इज अन ऑसिलेशन. मग अशा प्रकारे जो स्विंग, जो झोपाळा बॅक अँड फोर्थ म्हणजे पुढे मागे अशा स्थितीत फिरत असतो त्याला ऑसिलेटर म्हणजे दोलक असं म्हणतात. When the swing moves from one end to other end and return to its starting point, it is said to have completed one oscillation. म्हणजे जेव्हा झोपाळा एका टोकाकडून दुसऱ्या टोकापर्यंत जाऊन पुन्हा पहिल्या टोकापर्यंत येतो तेव्हा त्याचं एक ऑसिलेशन म्हणजे एक दोलन पूर्ण होतं. And the back and forth motion of an oscillator on either side of central position is called oscillatory motion. मध्यस्थितीमधून पुन्हा पुन्हा पुढे मागे होणारी दोलकाची जी गती आहे तिला ऑसिलेटरी मोशन म्हणजे दोलन गती असं म्हणतात. अंडरस्टूड? ऑसिलेटर, ऑसिलेशन आणि ऑसिलेटरी मोशन म्हणजे काय? दोलक, दोलन आणि दोलन गती. या तीन कन्सेप्ट क्लिअर झाल्या व्यवस्थित? येस एव्हरीवन? ओके, बघा इथे दिलंय ऑसिलेशन. बघा, झोका पुढे मागे होताना प्रत्येक वेळी सेंट्रल पोझिशनला परत येतोय, हे आहे ऑसिलेशन ऑफ स्विंग. नाव, take an empty porcelain bowl or an empty stretch a rubber band
and fix it on the bowl or glass as shown in the picture. Now give a jerk to the rubber band. Repeat this action applying a smaller or greater force. While doing this, observe the farthest distance to which the rubber band is stretched. टेक नोट ऑफ द साऊंड जनरेटेड. आता काय करायचं आहे बघा तुम्हाला. एक चिनी मातीचं भांड घ्यायचं आहे रिकामं किंवा स्टीलचा ग्लास घ्यायचा आहे. त्यावर एक रबर बँड लावायचा आहे. इथे तुम्हाला दाखवलंय त्याप्रमाणे. ओके. आणि नंतर या रबर बँड एकदम ताणून बसवलेला असणार आहे आपण. आणि आता कमी अधिक बल वापरून याला आपण पुन्हा पुन्हा हीच कृती करायची आहे. हे करताना आपण रबर बँड जास्तीत जास्त कुठपर्यंत ताणला जाईल याचं निरीक्षण करायचं आहे आणि जो आवाज येईल त्याची नोंद घ्यायची. ओके. मग असं कधी फील केलंय का? या रबराचा आवाज कसा येईल सांगा. व्हॉट डू यू थिंक? व्हायब्रेट होताना दिसेल का तो रबर? येस, ऑब्वियसली. See, when a rubber band is stretched and released, it vibrates. जेव्हा आपण त्याला ताणून सोडून देऊ तेव्हा तो काय होणार? व्हायब्रेट होणार, कंपन पावेल. Compare the vibration with the figure alongside. When the rubber is stretched from original position A and comes to position B, it is seen to be curved. बरोबर आहे. जेव्हा आपण त्या रबराला ओढणार ओरिजिनल पोझिशन पासून ए पासून जेव्हा तो बी पर्यंत येईल तेव्हा तो थोडा कर्व झालेला असेल, वक्र झालेला असेल. ए अँड बी on stretching the rubber is called amplitude of vibration. So the maximum distance between original position A म्हणजे आपण सुरुवातीला रबर ज्या पोझिशनवर आहे तिथून खेचून त्याला जेव्हा बी पर्यंत नेतो तेव्हा ए आणि बी पासूनचं जे अंतर आहे त्याला अँप्लिट्यूड ऑफ व्हायब्रेशन म्हणजे कंपनाचा आयाम असं म्हटलं जातं. अंडरस्टूड? येस. आता नेक्स्ट एक्सपेरिमेंट मध्ये आपल्याला एक थ्रेड घ्यायचा आहे. ओके. अबाउट हाफ अ मीटर लॉंग. टाय अ स्मॉल आयर्न और वुडन बॉल. त्याला लोखंडाचा किंवा लाकडाचा एक छोटा बॉल अटकवायचा आहे इथे दाखवल्याप्रमाणे. अँड सस्पेंड इट. इथे दाखवल्याप्रमाणे एक सपोर्ट देऊन त्याला सस्पेंड करायचा आहे खाली, अधांतरी ठेवायचा आहे. सच अ ऑसिलेटर इज कॉल्ड अ पेंड्युलम. याला पेंड्युलम म्हणतात. जेव्हा 10th नंतर सायन्स घेतला जाईल तेव्हा फिजिक्सच्या लॅबमध्ये हा पाहायला मिळतो. दिस इज कॉल्ड एज पेंड्युलम. गिव्ह अन ऑसिलेटरी मोशन टू द पेंडुलम. याला जर आपण दोलन गती दिली, द मॅक्झिमम डिस्टन्स बिटवीन ओरिजिनल पोझिशन ए अँड द एक्स्ट्रीम पोझिशन बी और सी कॉल्ड द अँप्लिट्यूड ऑफ ऑसिलेशन. मग हा जो ऑसिलेटर आहे हा जेव्हा हा पेंडुलम आपण ए या पोझिशनवर तो आहे, जेव्हा आपण त्याला एक दोलन देऊ, त्याला हलवू, तेव्हा तो बी किंवा सी या एक्स्ट्रीम पोझिशनला जाईल. मग ए पासून बी चं अंतर किंवा ए पासून सी पर्यंतचं अंतर याला अँप्लिट्यूड ऑफ द ऑसिलेशन, दोलनाचा आयाम असं म्हटलं जातं. अंडरस्टूड? येस. ओके. नाउ how time period of oscillation and frequency are related. Let's learn about it. दोलनाचा दोलन काळ आणि वारंवारिता.
The time required by an oscillator to complete one oscillation is called time period of oscillator. एका दोलनाला एक ऑसिलेशन म्हणजे एक दोलन पूर्ण करण्यासाठी जो कालावधी लागतो त्याला पिरियड ऑफ ऑसिलेटर म्हणजे दोलनाचा दोलन काळ असं म्हणतात. In previous activity, the oscillator traversed the distance from extreme position B to central position A and from there to the position C. Then back again to A and from A to B. आपण मागचं जे एक्सपेरिमेंट बघितलं त्यामध्ये तो जो पेंड्युलम होता तो ए पासून एक्स्ट्रीम पोझिशन बी किंवा सी पर्यंत जात होता आणि पुन्हा ए वर परत येत होता. द टाइम रिक्वायर्ड बाय द ऑसिलेटर टू ट्रॅव्हर्स दिस डिस्टन्स बी ए सी ए बी इज अ टाइम पिरियड ऑफ ऑसिलेटर. मग त्या केसमध्ये बी ए बी पासून ए पर्यंत, ए पासून सी पर्यंत, सी पासून पुन्हा ए पर्यंत आणि ए पासून पुन्हा बी पर्यंत असं त्या पेंडुलमला जो वेळ लागला ट्रॅव्हल करण्यासाठी त्याला पिरियड ऑफ ऑसिलेशन असं म्हणतात आणि तो कॅपिटल टी ने दाखवतात. ओके, दोलनाचा दोलन काळ कॅपिटल टी ने दाखवतात. नंबर ऑफ ऑसिलेशन्स कंप्लीटेड बाय एन ऑसिलेटर इन 1 सेकंड इज कॉल्ड फ्रिक्वेन्सी ऑफ ऑसिलेशन. म्हणजेच एका ऑसिलेटरने एका सेकंड मध्ये जेवढे ऑसिलेशन कंप्लीट केले त्याला फ्रिक्वेन्सी ऑफ ऑसिलेशन म्हटलं जातं. एका दोलकाने एका सेकंदामध्ये जेवढे जेवढी दोलके घेतली त्याला दोलकाची वारंवारिता असं म्हणतात. ओके, सो फ्रिक्वेन्सी कशी काढणार आपण या केसमध्ये 1 अपॉन टाइम पिरियड ऑफ ऑसिलेशन दॅट इज कॅपिटल टी इज 1 अपॉन टी. फ्रिक्वेन्सी नंबर ऑफ ऑसिलेशन ऑकरिंग इन 1 सेकंड. एका सेकंदांमध्ये किती दोलनं झाली याला फ्रिक्वेन्सी वारंवारिता असं म्हणतात. युनिट आहे याचं हर्ट्स. एक हर्ट्स म्हणजे 1 ऑसिलेशन इन 1 सेकंड. एका सेकंदामध्ये झालेलं एक ऑसिलेशन. आणि 100 हर्ट्स म्हणजे 100 ऑसिलेशन इन 1 सेकंड. एका सेकंद मध्ये झालेलं 100 दोलने. अंडरस्टूड? गॉट टिल हियर? 7th स्टँडर्ड समजलं का इथपर्यंत? ओके, now see, I think we can complete the lesson today. So आता तुम्ही सध्या डेफिनेशन्स लिहायच्या आहेत, व्याख्या लिहायच्या आहेत. कशाच्या? ऑसिलेटर, ऑसिलेशन अँड ऑसिलेटरी मोशन. दोलन, दोलक आणि दोलक. ओके, स्टार्ट रायटिंग. 8th standard. 8th standard students are there ना? 8th standard. कोण आहे 8th standard? No one? Manas. Manas, you are only there. मानस पण नाहीये असं वाटतंय मला. ओके, आर यू देअर? ओके, सो लेट्स सी. मानस, तुझं इंग्लिश मीडियमच आहे ना? ओके, आपला हा लेसन कंप्लीट झालाय. तुझा पण साऊंडशी रिलेटेड आहे, बट आय थिंक हा मानसी मॅमचा आहे. लेट मी चेक. जस्ट अ मिनिट. मानस 15th लेसन स्टार्ट केलाय तुमचा मानसी मॅमने? येस मानस. साऊंड लेसन स्टार्ट केलाय का? कंप्लीटेड. कंप्लीट झालाय. आणि मग आता कुठला चालू आहे? 17वा? येस टीचर. ओके, मग आपण 16th स्टार्ट करूया. तुम्हाला किती लेसन आहेत? 13. ओके, गुड. चला, विल बी स्टार्टिंग लेसन नंबर 16. रिफ्लेक्शन ऑफ लाईट. ओके, गुड.
So we get different feelings through senses. The sense of vision is the most important among our five senses. आपण वेगवेगळे आपल्याकडे वेगवेगळ्या संवेदना आहेत त्यापैकी या फाईव्ह सेन्सेस पैकी सेन्स ऑफ विजन म्हणजे बघण्याची दृष्टीची संवेदना खूप महत्वाची मानली जाते. बिकॉज त्यामुळेच आपण हिल्स, रिव्हर्स, ट्रीज, पीपल, आपल्या आजूबाजूला असणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू हे सगळं पाहू शकतो. नेचरमध्ये ब्युटिफुल व्ह्यूज लाईक क्लाउड, रेनबो, फ्लाइंग बर्ड, मून, स्टार्स दॅट ऑल्सो वी कॅन सी. राईट नाव इफ वी डू दिस लाईक स्विच ऑफ द लाईट, आपण रूमची लाईट बंद केली रात्री आणि थोडा वेळ आणि पुन्हा लावली तर काय होतं? बंद लाईट बंद असेल त्यावेळी रूम मधल्या सगळ्या वस्तू व्यवस्थित दिसतात का आपल्याला? मानस माईक ऑन करू शकतोस बिकॉज यू आर ओनली वन फ्रॉम 8th स्टँडर्ड. नो. आणि लाईट चालू केल्यावर व्हॉट हॅपन? वस्तू दिसतात. येस. पण तो प्रकाश जेव्हा आपल्या डोळ्यांमध्ये जातो तेव्हा थोडं टिंकलिंग होतं. येस, वी फील समथिंग. आपल्याला एखादी वस्तू कशी दिसते? ऑलरेडी वी हॅव लर्न दिस, राईट? सी व्हॉट हॅपन, एखाद्या वस्तूवर जेव्हा प्रकाश पडतो तेव्हा तिच्यावरून लाईट रिफ्लेक्ट होते आणि ती आपल्या डोळ्यात पडते म्हणून आपल्याला ती वस्तू दिसते. ओके, सी. We can see the object when light coming from this object enter our eyes. The light entering our eyes may be emitted by object or may be reflected by that object. What is mean by light reflected by an object? आता मी सांगितल्याप्रमाणे जेव्हा आपण लाईट लावली रूम मधली तेव्हा जर खुर्ची असेल तर त्या लाईटचा प्रकाश खुर्चीवर पडला आणि त्या खुर्चीने तो प्रकाश रिफ्लेक्ट केला आणि तो रिफ्लेक्टेड किरणे ती परावर्तित किरणे आपल्या डोळ्यात गेली म्हणून ती खुर्ची आपल्याला दिसली. मग नक्की काय आहे हे ते आपण यामध्ये शिकणार आहोत. रिफ्लेक्शन ऑफ लाईट, प्रकाशाचे परावर्तन म्हणजे काय? The light rays fall on an object, their direction changes and they turn back. This is called reflection of light. जेव्हा एखाद्या वस्तूच्या पृष्ठभागावर प्रकाशाची किरणे पडतात तेव्हा त्यांची दिशा बदलते आणि ते परत फिरतात. याला रिफ्लेक्शन ऑफ लाईट म्हणजे प्रकाशाचे परावर्तन असं म्हणायचं आहे. हे समजण्यासाठी एक ऍक्टिव्हिटी आहे बघा. त्यासाठी आपल्याला टॉर्च लाईट हवंय, एक मिरर, आरसा, स्टँड फॉर हँगिंग द मिरर, तो आरसा अडकवण्यासाठी स्टँड, ब्लॅक पेपर, काळा कागद, व्हाईट पेपर, पांढरा कागद, कोंब, कंगवा अँड ड्रॉइंग बोर्ड. ओके. फिट व्हाईट पेपर टाइटली ओव्हर अ टेबल और ड्रॉइंग बोर्ड. पांढरा कागद टेबलावर किंवा ड्रॉइंग बोर्डवर घट्ट बसून घ्यायचा आहे आपल्याला. लिव्हिंग आउट सम पोर्शन इन द मिडल ऑफ द कोंब, cover the rest with black paper so that light can only pass through the open central position. इथे दाखवल्याप्रमाणे काय करायचंय? कंगव्याचा मधला भाग सोडून इतर सर्व भाग हा काळ्या कागदाने झाकून घ्यायचा आहे जेणेकरून प्रकाश हा फक्त मोकळ्या भागातूनच जाईल. नाव होल्ड द कोम परपेंडिक्युलर टू व्हाईट पेपर अँड थ्रो टॉर्च लाईट ऑन इट सेंट्रल पोझिशन. आता कंगवा पांढऱ्या कागदावर परपेंडिक्युलर पकडायचा आहे आणि बॅटरी घेऊन कंगव्याच्या उघड्या भागावर प्रकाश टाकायचा आहे. ऍडजस्ट द कोम अँड टॉर्च सो ॲज टू गेट लाईट रेज ऑन व्हाईट पेपर. नाव कीप अ मिरर इन द पाथ ऑफ दिस रे ऑफ लाईट ॲज शोन इन फिगर. आता बॅटरी किंवा कंगवा यांना व्यवस्थितपणे ऍडजस्ट करायचा आहे आणि पांढऱ्या कागदावर प्रकाश किरण मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रकाश किरणाच्या मार्गामध्ये आपण इथे दाखवल्याप्रमाणे आरसा ठेवायचा आहे. व्हॉट यू विल सी, काय दिसेल आपल्याला? लाईट रेज विच फॉल ऑन द मिरर गेट रिफ्लेक्टेड अँड ट्रॅव्हल इन डिफरंट डायरेक्शन. जी प्रकाश किरणे आरशावर पडली ती परावर्तित झाली आणि वेगळ्या दिशेने गेली. द रेज फॉलिंग ऑन एनी सरफेस आर कॉल्ड इन्सिडंट रेज. कोणत्याही पृष्ठभागावर जेव्हा किरणे पडतात त्यांना इन्सिडंट रे, आपाती किरण असं म्हणतात. द पॉइंट ॲट विच अन इन्सिडंट रे फॉल इज कॉल्ड पॉइंट ऑफ इन्सिडंट. ज्या बिंदूवर ते पडतात त्याला पॉइंट ऑफ इन्सिडन्स म्हणजे आपतन बिंदू म्हणतात. द रेज गोइंग अवे फ्रॉम सरफेस आफ्टर रिफ्लेक्शन आर कॉल्ड रिफ्लेक्टेड रेज. आता पृष्ठभागावरून जे परत जातात किरणे त्यांना रिफ्लेक्टेड रेज असं म्हणतात, परावर्तित किरणे असं म्हणतात. डायरेक्शन ऑफ द रिफ्लेक्टेड रेज इज डिसाइडेड बाय सम रूल.
विच आर कॉल्ड लॉज ऑफ रिफ्लेक्शन. मग हे जे परावर्तित किरणे आहेत ती कशा प्रकारे परावर्तित होतील, सरळ मार्गाने होतील की उजव्या बाजूला जातील की डाव्या बाजूला जातील, याच्यासाठी काही नियम आहेत. ओके, सो इथे काही डेफिनेशन्स आहेत त्या पाहूया अँड देन विल बी लर्निंग द लॉज ऑफ रिफ्लेक्शन. त्या अगोदर रिफ्लेक्शन म्हणजे काय, इन्सिडेंट म्हणजे काय, इन्सिडेंट रे म्हणजे काय, सगळं समजलंय मानस? क्लिअरली अंडरस्टूड? सी, जेव्हा एखाद्या पृष्ठभागावर जेव्हा एखाद्या पृष्ठभागावर लेट सी एक सोर्स घेऊया आपण लाईटचा. ओके, इथून किरणे पडतात तेव्हा पडणारी किरणे ही आहेत इन्सिडंट रेज आणि या पृष्ठभागावरून जी परावर्तित झाली तिला म्हणायचं आहे रिफ्लेक्टेड रेज, परावर्तित किरणे. अंडरस्टूड? आणि इन्सिडंट होताना हा जो पॉइंट आहे त्याला इन्सिडंट पॉइंट असं म्हणतात. गॉट? ओके, सी, ड्रॉ अ लाईन पी क्यू शोइंग द पोझिशन ऑफ मिरर. आपण एक लाईन ड्रॉ करूया पी क्यू, ज्यामध्ये आपल्याला मिररची पोझिशन दिलेली आहे. ड्रॉ इन्सिडेंट रे ए ओ अँड रिफ्लेक्टेड रे ओ बी. Draw perpendicular to line showing position of mirror PQ and O. This line ON is called normal to the mirror as ON is perpendicular to PQ. See what we have to do. आपल्याला काय काढायचं आहे, PQ नावाचा एक मिरर काढायचा आहे. ओके, यावर AO, ओके, हा O हा पॉइंट घ्यायचा आहे आणि इथे AO हा इन्सिडेंट रे दाखवायचा आहे आपल्याला. ए, ओके, इन्सिडेंट रे म्हणजे अपाती किरण. आता हा इथून जेव्हा आला तेव्हा तो मिरर वर पडलाय त्यामुळे तो रिफ्लेक्ट पण होणार आहे. तो इथून रिफ्लेक्ट झाला, हा आहे रिफ्लेक्टेड रे ओ बी. ओके, आता याला एक नॉर्मल काढायचा आहे, परपेंडिक्युलर काढायचा आहे, त्याला एन नॉर्मल असं म्हटलं जातं. ओके, आता हा नॉर्मल काढल्यामुळे इथे काही अँगल तयार झालाय, 90 डिग्रीचा अँगल तयार झालाय. येस, ओएन आणि पी क्यू हे काय आहे, ओएन ही लाईन इथे या पी क्यू या मिररच्या लाईनला काय आहे, परपेंडिक्युलर आहे, म्हणून पी ओ एन, पी ओ एन हा एक अँगल तयार झालाय आणि क्यू ओ एन हा पण एक अँगल तयार झालाय ज्याचं मेजर आहे 90 डिग्री. अंडरस्टूड मानस? गॉट? ओके, now laws of reflection. There are 3 laws of reflection. परावर्तनाचे 3 नियम आहेत. These are the angle of reflection is equal to angle of incidence. आपण इथे प्रूव्ह केलं. Angle of reflection is equal to angle of incidence. दोन्ही 90 डिग्री आहेत म्हणजे हा लॉ आपला प्रूव्ह झाला. The incident ray and the reflected ray and the normal lie in the same plane. इन्सिडेंट रे, रिफ्लेक्टेड रे आणि हा नॉर्मल हे एकाच प्लेन मध्ये, एकाच प्रतलात येतात. हा पण लॉ प्रूव्ह झाला. त्यानंतर the incident ray and the reflected ray are on the opposite side of the normal. इन्सिडेंट रे आणि रिफ्लेक्टेड रे हे नॉर्मलच्या विरुद्ध दिशेला आहेत, एक राईटला आहे एक लेफ्टला आहे. गॉट इट? 3 rules have been explained. Have you understood? Yes, teacher. Okay. So हे 3 रूल तू आता मला लिहून दाखवायचे. क्वेश्चन्स लिहिल्या 7th स्टँडर्ड? ऑसिलेटर, ऑसिलेशन. येस, ओके, गुड.
कंटिन्यू करूया आपण. बघा आपण फ्रिक्वेन्सी काढली, कशा प्रकारे मेजर करायचं ते बघितलं. आता एक ऍक्टिव्हिटी आहे बघा तुम्हाला. टेक अ प्लास्टिक रूलर अँड होल्ड वन इट्स एंड प्रेस डाऊन ऑन द टेबल. एक पट्टी घ्यायची आहे प्लास्टिकची आणि इथे टेबलावर अशी दाबून धरायची आहे. ऍज शोन इन द पिक्चर, इथे दाखवल्याप्रमाणे. ओके, नाव सो दॅट अ लार्ज पोर्शन ऑफ अ रूलर इज ऑफ द टेबल. कशा प्रकारे करायची आहे की पट्टीचा बराचसा भाग हा टेबलच्या बाजूला बाहेर राहील. नाव आस्क युअर फ्रेंड टू प्रेस द फ्री एंड ऑफ रूलर डाऊन अँड रिलीज इट. आता पट्टीचा मोकळा भाग तुमच्या मित्राला खाली दाबून सोडायला सांगायचा आहे. ऑब्झर्व व्हॉट हॅपन्स. काय दिसेल? व्हॉट हॅपन? व्हॉट विल हॅपन? Now press the ruler with the finger at such a point that it stops making any sound. Now pull in 10 centimeter more of ruler onto the table and repeat the action. Listen to difference in the first and the second sound. Take note of difference in the frequency and pitch of sound. Also take note of what happens by further decreasing the length of free part of the ruler little by little. आता पट्टीला प्रत्येक वेळी तिचा डिस्टन्स बदलायचा आहे. जो बाहेरचा भाग आहे तो प्रत्येक वेळी कमी कमी करत जायचा आहे. काय होईल जेव्हा आपण तिला व्हायब्रेट करू, बोटाने खाली दाबू, तेव्हा पहिला आणि दुसरा आवाज हे वेगवेगळ्या प्रकारे त्यामध्ये बदल होईल. काय होईल? वारंवारितेच्या आणि आवाजाच्या उंचीमध्ये फरक आपल्याला जाणवेल. पिच म्हणतात त्याला. नाव take a strong thread of sufficient length. Try a wooden metal bob to one of its end to make a pendulum. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे दोरा बांधून एक गोळा बांधायचा आहे छोटा त्याला खाली आणि पेंडुलम तयार करायचा आहे. मेजर द लेंथ ऑफ थ्रेड इन सेंटीमीटर अँड मेक अ नोट ऑफ इट. सेंटीमीटर मध्ये धागा किती घेतलाय ते मोजायचं आहे. सस्पेंड द पेंडुलम फ्रीली फ्रॉम अ सपोर्ट. आता आधाराला अधांतरी टांगायचं आहे. Now swing the pendulum and with the help of stopwatch record how many seconds are required for 20 oscillation. आता दोलकाला झोका द्यायचा आहे आणि एका सेकंदामध्ये 20 ऑसिलेशन पूर्ण होण्यासाठी किती सेकंद लागतात ते स्टॉपवॉचनी कॅल्क्युलेट करायचंय. रिपीट दिस प्रोसिजर 4 or 5 टाइम्स. 4-5 वेळा असं करायचंय. डिक्रीजिंग द लेंथ ऑफ पेंडुलम. प्रत्येक वेळी तुमचं जे दोलन आहे त्याची लेंथ 10-10 सेंटीमीटरने कमी करत जायचं आहे. नाव डिड्यूस द टाइम पिरियड ऑफ ऑसिलेशन अँड फ्रिक्वेन्सी ऑफ पेंडुलम बाय मेकिंग यूज ऑफ गिवन फॉर्म्युला. Now keep the pendulum fixed at 30 centimeter but varying the amplitude. Measure the time required for 20 oscillation in each instant. Deduce the time period of oscillation and frequency of pendulum in each case using the following table for this procedure. पर्पज. आता काय करायचं आहे? दोलकाची लांबी 30 सेंटीमीटरच कायम ठेवायची आहे आणि एका दोलनासाठी आयाम कमी अधिक करून 20 दोलनांसाठी किती कालावधी लागतो तो मोजायचा आहे. आणि हा तुम्ही अशा प्रकारे इथे कॅल्क्युलेट करू शकता. स्मॉल अँप्लिट्यूड ठेवा, आयाम कमी ठेवा, 20 सेकंदासाठी किती वेळ लागला, मग टी काढायचा आणि फ्रिक्वेन्सी आपण ऑलरेडी फॉर्म्युला पाहिलाय. ओके, द टाइम, यावरून आपल्याला काय कळतं? द टाइम पिरियड ऑफ ऑसिलेशन टी डिपेंड ऑन द लेंथ ऑफ पेंडुलम. दोलकाचा दोलन काल हा त्याच्या लांबीवर अवलंबून असतो. द टाइम पिरियड ऑफ ऑसिलेशन इन्क्रीजेस इफ लेंथ ऑफ पेंडुलम इज इन्क्रीज. जर तुम्ही दोलकाची लांबी वाढवली तर त्याचा दोलन काल देखील वाढतो. The frequency remains the same even if the amplitude decrease or increase. आयाम जरी कमी अधिक झाला तरी वारंवारिता ही कायमच राहते. Now let's learn about high and low pitch sound. ध्वनीची उच्च निष्ठा. Take a wooden board 80 to 90 centimeter long and 5 centimeter wide. Hammer 2 nails into it, each a few centimeters away from its two ends. Tie the end of thin metal wire to the nail so that the wire is stretched tightly between them. अशा प्रकारे काय घ्यायचं आहे आपल्याला? एक वुडन बोर्ड घ्यायचा आहे, लाकडाची एक फळी
आणि तिची लांबी 80 ते 90 सेंटीमीटर असायला हवी आणि रुंदी 5 सेंटीमीटर. आता दोन्ही टोकांवर काही सेंटीमीटर अंतर सोडून खिळे हातोडीच्या साहाय्याने ठोकायचे आहेत. त्या खिळ्यांदरम्यान एक बारीक तार आणून पक्की लावून ठेवायची आहे. आता insert a wedge shaped wooden or plastic block under wire near each of nail and plug the wire tightly. खिळ्यांजवळ तारेखाली लाकडाचा किंवा प्लास्टिकचा एक त्रिकोणी ठोकळा सरकवायचा आहे आणि हलके तार छेडायची आहे. इथे साऊंड ऐकू येईल का तुम्हाला? Hear some sound. Can you hear some sound? आवाज ऐकू येईल का? स्ट्रिंग बांधलेली असली आणि ती स्ट्रिंग ओढली तर? बघा इथे दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारचं सेटिंग असेल तर त्याच्यातून आवाज ऐकू येईल. ओके. ऑब्झर्व वेदर द वायर व्हायब्रेट. वायर व्हायब्रेट होणार का? येस इट विल. So now insert 2 or 3 small rectangular block below the wedge shaped block or one side in such a way that the length of the wire does not change. Observe whether there is any change in the tension in the wire. Now plug the wire with your finger and listen to the sound. Also watch its vibration. आता काय करायचं आहे? जो मगाशी एक ठोकळा लावलेला तशा प्रकारे पुढे पण 2-3 छोटे छोटे ठोके लावायचे आहेत आणि पुन्हा वायरला खेचून बघायचं आहे की ती तसाच आवाज देते का किंवा व्हायब्रेशन त्याच प्रकारे येतात का. When tension in the wire is increased, the frequency is seen to increase, and when it is reduced, frequency also seen to decrease. जेव्हा वायर मध्ये टेन्शन ताण वाढवला जातो तेव्हा फ्रिक्वेन्सी वाढते, वारंवारिता देखील वाढते आणि जेव्हा ताण कमी केला जातो तेव्हा फ्रिक्वेन्सी कमी होते. We also perceive a difference in the sound generated. जो आवाज येतो त्यामध्ये देखील फरक जाणवतो. How? When the tension is increased, the resulting sound is shriller. When tension is reduced, the sound is also less shrill. जेव्हा आपण ताण वाढवतो तेव्हा आवाज जास्त मोठा येतो, येणारा ध्वनी हा उच्च असतो आणि ताण कमी केला, टेन्शन कमी केलं की तो थोडा कमी होतो. यालाच साऊंड what you can say, yes, high and low pitch of sound. ध्वनीचं उच्च नीचता असं म्हणतात. Okay, understood till here? 7th standard, have you got? Okay, now intensity of sound, sound level. ध्वनीची तीव्रता आणि ध्वनीची पातळी. Loudness or softness of sound is indicated by two terms, namely intensity of sound and sound level. ध्वनीचा लहान मोठेपणा सांगण्यासाठी ध्वनीची तीव्रता आणि ध्वनीची पातळी या दोन टर्म वापरल्या जातात. Sound level is the intensity of sound as perceived by our ears. Sound level ध्वनीची पातळी म्हणजे आपल्या कानांना जाणवणारी तिची तीव्रता. The intensity of sound is proportional to the square of amplitude of vibration. ध्वनीची तीव्रता ही ध्वनीच्या कंपनाच्या आयामाच्या वर्गाच्या प्रमाणात असते. If the amplitude is doubled, the intensity of sound becomes 4 times as much. जर आयाम आपण डबल केला, दुप्पट केला तर ध्वनीची तीव्रता ही 4 पट होते. डेसिबल, साऊंड मोजण्यासाठी डेसिबल हे युनिट वापरलं जातं. नाव ऑडिबल साऊंड म्हणजे श्राव्य ध्वनी. द फ्रिक्वेन्सी ऑफ साऊंड ऑडिबल टू ह्युमन बीइंग इज बिटवीन 20 हर्ट्ज अँड 20,000 हर्ट्ज. वी कॅन ओनली हिअर साऊंड इन दिस फ्रिक्वेन्सी रेंज. जो आवाज मनुष्याच्या कानाला ऐकू येतो तो 20 हर्ट्ज ते 20,000 हर्ट्ज याच्या दरम्यान असतो. आपण तोच आवाज ऐकू शकतो. देन इन्फ्रासोनिक साऊंड, अवश्राव्य ध्वनी म्हणजे
See, have you ever heard the sound of the movement of our hand or a movement of leaf falling from a tree? तुम्ही झाडावरून पान पडतानाचा आवाज ऐकलाय का? किंवा पान खाली पडल्यावर नाही, पडत असतानाचा, किंवा आपण हात हलवतो, बोट हलवतो, त्याचा आवाज ऐकू येतो का आपल्याला? सांगा. दिस इज कॉल्ड इन्फ्रासॉनिक साऊंड, अश्राव्य ध्वनी. Take a oscillator and swing an oscillator which makes 3 to 4 oscillations in a second and listen carefully for any sound it makes. आपण एका सेकंदात 3-4 वेळा दोलन करेल असा एक दोलक घ्यायचा आहे आणि त्याला झोका द्यायचा आहे. काही आवाज येतो का ते ऑब्झर्व करायचं आहे. That the oscillator makes 3 to 4 oscillation in 1 second means frequency of sound is 3 to 4 hertz. जर 3 ते 4 ऑसिलेशन होत असतील तर त्याची फ्रिक्वेन्सी 3 ते 4 हर्ट्स असेल आणि मनुष्याचा कान हा आवाज ऐकू शकत नाही. 20 हर्ट्स पेक्षा कमी फ्रिक्वेन्सीचा साऊंड आपण ऐकू शकत नाही, म्हणजे आपल्याला त्या दोलनाचा आवाज येणार नाही. In all above example, oscillation did takes place but no sound was heard. It means that this sound is of a frequency less than 20 hertz. आपण आतापर्यंत जे एक्झाम्पल पाहिले त्यामध्ये आवाज ऐकू आला नाही पण ऑसिलेशन झाले, म्हणजे तो आवाज 20 हर्ट्स पेक्षा कमी असेल म्हणून तो आपल्याला ऐकू आला नाही. मग 20 हर्ट्स पेक्षा कमी असलेल्या या आवाजाला इन्फ्रासॉनिक साऊंड म्हणजे अवश्राव्य ध्वनी असं म्हणतात. अँड इट इज प्रोड्यूस्ड बाय सम ॲनिमल्स, व्हेल्स, एलिफंट आणि रायनोसोरस या ॲनिमल्स कडून असा आवाज प्रोड्यूस केला जातो. त्यानंतर अल्ट्रासॉनिक साऊंड, श्राव्यातीत म्हणजे स्वनातीत, श्राव्यातीत किंवा स्वनातीत ध्वनी म्हणजे अल्ट्रासॉनिक साऊंड. अ साऊंड विथ अ फ्रिक्वेन्सी हायर दॅन 20,000 हर्ट्ज, म्हणजे आता हा पण आपण ऐकू शकत नाही, राईट. 20,000 हर्ट्ज पेक्षा जास्त तीव्रता असणारा ध्वनी जो आपण ऐकू शकत नाही. डॉग, कुत्री हा आवाज ऐकू शकतात. यूज ऑफ अल्ट्रासोनिक साऊंड, याचा उपयोग कशासाठी होतो? टू क्लीन डेलिकेट ऑर्नामेंट अँड द टायनी पार्ट ऑफ वॉच, घड्याळाचे छोटे छोटे भाग किंवा नाजूक दागिन्यांची स्वच्छता करण्यासाठी. टू ऑब्झर्व इंटरनल ऑर्गन ऑफ बॉडी, शरीरातील भाग पाहण्यासाठी. आपण सोनोग्राफी करतात, हे ऐकलंय? एक बॉडीच्या एखाद्या पार्ट मधलं जर आतलं कळत नसेल पण तो पार्ट हार्ड नाहीये, हार्ड असेल तर एक्सरे केलं जातं, बाकी स्किनच्या आतमध्ये बघायचं असेल तर सोनोग्राफी केली जाते, त्यालाच अल्ट्रासॉनिक साऊंड असं पण सुद्धा म्हणतात. मग तिथे हा उपयोग होतो. टू डिटेक्ट ट्युमर्स इन ब्रेन, मेंदूतील गाठी ओळखण्यासाठी. टू डिटेक्ट फॉल्ट इन मेटल, धातूंमधील दोष ओळखण्यासाठी. इन अ रडार सिस्टीम, रडार यंत्रणेमध्ये देखील उपयोग होतो. टू किल सर्टन मायक्रोब अँड इन्सेक्ट, काही सूक्ष्मजीव आणि कीटक मारण्यासाठी. सोनार, सोनार म्हणजे साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग, हा प्रकार सी बेड अँड पोझिशन ऑफ द शिप इज लोकेट करण्यासाठी होतो. समुद्राचं तळ किंवा जहाजाची स्थिती ओळखण्यासाठी ही पद्धत वापरली जाते. ओके, अंडरस्टूड? And here we have done with the lesson. Have you understood clearly? क्वेश्चन आन्सर ट्राय करायचे आहेत, काही नाही आलं तर यू कॅन आस्क मी लेटर ऑन. ओके, so how many lessons are there in your syllabus? I think it is about to complete 19, 20. Okay, only 20 are there, no? Okay, so in the next lecture we'll be completing the syllabus. Okay, yes, so shall we stop? Manas, we are not going to continue because as tu ektaच आहे, so we'll be continuing with the in the next lecture. Okay? Yes. Okay. So we can stop over here now. You all can leave. Bye bye. Yes. Welcome. Bye.